बेरोजगारी हो प्रमोद सावंताचो अजेंडा। आमचो अजेंडा स्थानिक गोंयकारांक भुंयपुतांक नोकऱ्यो दिवप, शिवसेनेचो खासदार संजय रावतान सांगले। शिवसेना युती करची ना। सरकार घडोवपाक जितले आमदार लागतात ते आमी वेचून हाडटले आनी विधानसभेत मराठीचो आवाज गजोवन उडयतले। रावतान विश्वास उक्तायला। वेचणूक लागीं पावल्या देखून हेर पक्षांबरोबर शिवसेना लेगीत बरीच सक्रिय जाल्या। शिवसेनेचो खासदार संजय राऊत गोंय भोंवडेर आसा। काल तो मांद्र्या पावलो आनी कार्यकर्त्यांक मेळ्ळो। वेचणूक लागीं पावल्या म्हणून शिवसेना जागी जावंक ना। फाटल्या 6 वर्सां सावन गोंयांत आमचो वावर चालू आसा। लोक त्याच फुडाऱ्यांची आनी बंडखोर आमदारांची तोंडां पळोवन बेजारला। देखून आमी नव्या चेहऱ्यांक संद दितले, रावतान सांगले। गोव्यात काय पश्चिम बंगालातून लोक आल्यावर महाराष्ट्रातून यायचे नाही। दिल्लीतून येतात आमचे लोक। आणि महाराष्ट्र काय आता आहे एकंदर प्रतिसाद कसा आहे? चांगला प्रतिसाद आहे। आम्ही मागच्या वेळा निवडणूक लढलो आणि निवडणूक लढलो ठीक आम्हाला जागा मिळाल्या नाही। एक आघाडीमध्ये आम्हाला 1-2 जागा मिळाल्या, लढलो, फार आम्हाला मतदान झालं नाही, खरं आहे। पण आम्ही थांबलो नाही। राज्यप्रमुख आमचे नितेश कामत ते संपूर्ण राज्यामध्ये शिवसेनेचं काम करत प्रसार करत राहिले। त्यातून ठिकठिकाणी नवीन कार्यकर्ते आम्हाला मिळाले। जसं आता इथे बाबे नाईक आहे, एक नवीन चेहरा आहे आम्हाला। लोक तेच चेहरे बघून आता कंटाळले करायचे। इकडे तिकडे बेडकासारख्या उड्या मारतात। आता एकदम फ्रेश चेहरे, शिवसेना नेहमी नवीन चेहरे देत असते। आणि या वेळेला आम्ही ठरवलं की युती आघाडी या भानगडीत न पडता शिवसेना म्हणून आम्ही लढतो। अजेंडा काय आहे? अजेंडा काय तो प्रमोद सावंत जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी दिलेला आहे गोव्याला। बेरोजगारी, सगळ्यात मोठी बेरोजगारी। पण तुम्ही काय देणार सर? आम्ही रोजगार देणार, स्थानिकांना रोजगार। हे महाराष्ट्रात सुद्धा शिवसेनेचं सगळ्यात मोठं काम। भूमिपुत्र त्याला नोकरी व्यवसायामध्ये प्राधान्य मिळायला पाहिजे यासाठी शिवसेना स्थापन झाली। गोव्यात सुद्धा हाच अजेंडा आज महत्त्वाचा आहे। लोकांना नोकरी हवी आहे, तरुणांना व्यवसाय हवा आहे, कायदा सुव्यवस्था हवी आहे, शांतता हवी आहे। गोव्याची जनता जी आहे ना तिच्या अपेक्षा फार माफक आहे। त्याचं काय फार राष्ट्रीय अपेक्षा नसतात की आम्हाला काहीतरी असं व्यवस्थित चाललं पाहिजे सगळ्यांचं। देवाचं राज्य आहे बरं, त्याच्यामुळे जे हवं आहे लोकांना ते देण्याचा प्रयत्न करू। कायदा सुव्यवस्था शांतता नांदेल असं पाहू। आणि ह्या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये गोव्याच्या विधानसभेत शिवसेनेचे आमदार असणार। किती येणार सर? किती सीट असणार तुमच्या 2022 इलेक्शन नंतर? सरकार बनवायला ज्यांना जेवढा सीट कमी पडतील तेवढ्या आमच्या असते। मुळात भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांना फार जागा मिळतील असं मला वाटत नाही। म्हणजे आम्हाला बऱ्यापैकी जागा मिळतील। पण इथे सध्या मांद्रे मतदारसंघात माजी मुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर विद्यमान दयानंद सोपटे आहेत, MGPचे अनेक पक्ष आहेत, काँग्रेस आहेत। तुमचा झेंडा घडणार काय? आमचा झेंडा हा तरुण माणूस जो तुझ्या बाजूला बसलेला आहे बरं का, त्याच्या हातात जो भगवा झेंडा आहे तो फडकणार ना। का नाही फडकणार? खूप मागच्या वेळेला खुद्द या राज्याचे मुख्यमंत्री इथे पडले। हो, राज्याचे मुख्यमंत्री पडले या मतदारसंघात, बरोबर ना? बरोबर। पण त्यांचं असं काम आहे का मांद्रे मतदारसंघात? कोणाचं? तुम्ही म्हणता मग माजी मुख्यमंत्र्यांचं काम नव्हतं का? त्यांचं तर किती मोठं काम, अनेक वर्ष निवडून येत आहे। या मांद्र्यातून भले लोक निवडून आलेले आहेत। मला माहिती आहे ना मांद्रे मतदारसंघाची इतिहास काय तो। का तरुणांना संधी मिळू नये का? मिळायला पाहिजे। कितीतरी प्रकल्प सध्या मांद्रे जे होते मांद्र्यासाठी आणलेले, अजून एकही प्रकल्प असा कंप्लीट झाला नाही। पण जेव्हा विचारताय की तुमचा अजेंडा काय, मी म्हटलं हा अजेंडा जो आधीच्या सरकारने दिलाय तो अजेंडा पुढे नेणार। त्यांनी जे बंद केलंय नाही, विधानसभेमध्ये अजिबात काही करत नाही मराठीसाठी। तुमच्याकडून आमची अपेक्षा आहे। आम्ही आमच्याकडून अपेक्षा ठेवलीच पाहिजे। बेळगाव असेल किंवा मराठीचा इकडला प्रश्न असेल, शिवसेनाच बोलते आणि लढते मराठीबाबत। हो, मराठीबाबत कायम। हो, गोव्यात तसं होत नाही। कोणत्याही भाषेविषयी अजिबात मराठीसाठी लढत नाही। लढतील ना आमचे सगळे, त्यांना प्रवृत्त करायला पाहिजे। करणार। जेव्हा आमचे 2-4 आमदार निवडून येतील विधानसभेत, मी सुद्धा इथे आवाज चढवला। आवाज चढवू ना।
कधी सर आता आता थोड्याच दिवसात निवडणूक येणार आहे आणि एवढ्यात कमी काळात अवधी कमी आहे आणि एवढ्या अवधीत तुम्ही काय करणार? तुम्हाला कोणी म्हटलं की आम्ही फक्त निवडणुकीसाठी इथे आलोय म्हणून? बरं आहे. इथे फक्त निवडणुकीसाठी गोव्यात आम्ही कधीच येत नाही. मी मागच्या वेळेला आम्ही 2014 साली फक्त 3 जागा लढलो. ते एकत्र होतो आणि आमच्या वाट्याला अशा जागा आल्या जिथे शिवसेनेचं फार काम नव्हतं. तेव्हापासून आम्ही काम करतो तिकडे. त्याच्यामुळे या वेळेला आम्हाला नक्की यश मिळेल. आजपर्यंत कधीच तुम्हाला भरघोस असं काहीच मिळालं नाही? कोणाला मिळालं भरघोस यश? काहीच म्हणजे या राज्यामध्ये कोणाला भरघोस यश मिळालं मला तुम्ही सांगा. मागच्या वेळेला भारतीय जनता पक्षाला ते भरघोस यश मिळालं होतं का? तसं म्हणत नाही, पण जी मतं जी पडायला हवी होती हजार मतं गोवेकरांच्या नशिबात जर चांगलं सरकार हवं असेल, त्यांच्या भाग्यात असेल तर शिवसेनेचं सरकार आणतील. शिवसेना अनेक वर्षापासून गोव्यात आहे, पण एक काहीच करू शकलो नाही. म्हणजे आता कारण काय? कारण का असू शकतं? गोव्याच्या मुंबईचं नेतृत्व कमी पडलं की स्थानिक नेतृत्व कुठल्याही कमी पडत नाही. हा, मग एवढं मागे का शिवसेना गोव्यात एवढे वर्ष असून सुद्धा? आता अधिक वेगानं पुढे जाईल. कधी जाईल ना? आता असं म्हणतो. पुढच्या निवडणुकीत पण हाच शब्द असेल. प्रत्येक वेळा तेच असतं ना, पुढे पुढे गेले अनेक वर्ष इथे अनेक पक्ष निवडणुका लढतात. माझा प्रश्न एकच सरळ आहे, एवढे वर्ष पक्ष इथं असून पण पक्षाला खूपच मागे. नवीन पक्ष इथं निवडणुका लढायच्या नाहीत का? तसं म्हणत नाही, पण कारण काय नवीन पक्ष म्हणजे मागच्या वेळेला आप नावाचा पक्ष आला. तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारलात. आता तृणमूल काँग्रेस पश्चिम बंगालातून आलेली आहे. पश्चिम बंगाल शिवसेनेबद्दल बोलतोय म्हणून अहो, शिवसेना हे एक संघटन आहे. निवडणुका येतात, निवडणुका जातात, यश अपयश येतं आणि जातं, पण काम करत राहणं हा शिवसेनेचा काम. मला वाटतं 30 वर्षापेक्षा जास्त काळ झाला शिवसेना इथं कार्यरत आहे. असं एवढं म्हणजे अजून एवढी वीक का शिवसेना गोव्यात? असं आहे की उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा शिवसेना वीक होती, पण बाबरी कोणी पाडली? एखाद्या आमदार आणि खासदारावरती यश अपयश मोजत नाही, संघटनेच्या ताकदीवर आणि हिमतीवर मोजलं जातं. गोवा 365 खातीर मांद्रेच्यान संदीप कामोलकार.